दादर मुंबई इथल्या मासोळी लंच होम मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज कुठल्या कुठल्या मासोळी बघणार आहोत आपण. तंदूर केलेली मासोळी, केळीच्या पानात फ्राय केलेली मासोळी, स्वच्छ आणि ताजी मासोळी, कुरकुरीत व तवा मसाल्यात बनलेली मासोळी, लसणात सावते केलेली मासोळी, तिखल्यात बिर्याणी आणि सारातली मासोळी, तर ताजी आणि चविष्ट अशी मासोळी या ब्लॉग मध्ये नक्की बघा. आणि आता इतक्या वेळा मासोळी या शब्दाचा वापर केल्यानंतर आपल्या खूप प्रसिद्ध आणि सुंदर गाण्यातलं एक कडवं आठवलं, ते आधी ऐकूया. रात कुणबेच चंदन प्याली, कशी चांदीची मासळी झाली, माझ्या झाल्यात होऊन आली. तर मंडळी, खूप जणांच्या तोंडून ज्या जागेचं पोटभर कौतुक ऐकलेलं आहे त्या जागे आज आपण चाललो आहोत, म्हणजे मासोळी लंच होम दादर इथे. तर तुम्ही अंधेरी साईडहून येत असाल तर उजव्या हाताला सिटी लाईट सिनेमा दिसल्यानंतर पुढे गेल्यावरती डाव्या हाताला दिसणार आहे मासोळी लंच होम. मंडळी, तुम्ही मला मिस केलं का? एक्झॅक्टली आज आपण मासोळीमध्ये काय वेगळा प्रकार बघणार आहोत का? लेट्स फाइंड ऑल ऑफ दॅट आउट. मला तर खरंच आत्ता मासोळी नुसतं म्हणून म्हणून इतकं तोंडाला पाणी सुटतंय, कारण सिरियसली युरोपमध्ये मी आपल्या माशाचा सार आणि मालवणी जेवण एवढं मिस केलं आहे ना. सो लेट्स नॉट वेट, चला जाऊया. मासोळी लंच होम दादर याचा सेटअप अतिशय कम्फर्टेबल, कोझी, आयडियल लोकेशन आणि सुंदर लाईटिंगनी असा केलेला आहे, जिथे कम्फर्टेबली सगळ्या फॅमिलीज तुम्ही प्रत्येक टेबलवरती बघू शकता. सगळ्या एज ग्रुप्सचे तुम्हाला दिसते. इथे अल्कोहोलिक आणि नॉन अल्कोहोलिक ड्रिंक्स पण मिळतात. आणि सर्वात छान गोष्ट या जागेची आहे त्याचं टायमिंग, 12 ते 12 ऑलमोस्ट, म्हणजे दुपारी 12 वाजता सुरू झाल्यानंतर 4 ते 7 ते बंद होत नाही, पण 4 ते 7 या दरम्यान तुम्हाला थाळ्या आणि तंदूर आयटम्स मिळणार नाही आहे, बाकी सर्व मेनू मिळणार आहे. आणि हे आहे सुंदर असं लाइटिंग. आणि ह्या एल शेप सेक्शन नंतर एक वरचं सेक्शन आहे जे सुद्धा खूप कोझी आहे आणि लिमिटेड टेबल्स, म्हणजे 6 टेबल्सचा असा सेटअप. आणि तिथे आता लोकांशी थोडेसे गप्पा मारूया. मी इथे फर्स्ट टाइम आलो आणि मला पापलेट आवडतं, पापलेट तर खाणार. अँड देर इज अनदर थिंग विच वन ऑफ माय फ्रेंड सेड, प्राण जाय पर प्रॉन्स ना जाय. सो आय वॉन्ट हिम टू हिअर आउट वेन ही सीज युअर व्हिडिओ. दुसऱ्या पण खूप छान आहे, माझं पण फर्स्ट टाइमच आहे अँड इट्स टोटली यम्मी. मी सुरमई फ्राय घेतलेलं, ते खूप छान होतं, खूप टेस्टी होतं. कोंबडी वडे मागवले, दोघींनाही मासे खूप आवडले. सोलकढी सुद्धा अप्रतिम होती. आम्हाला सोलकढी आणि माशांसाठी इथे परत यायला नक्कीच आवडेल. वेज पण चांगलं होतं, मस्त होतं. नक्की या मासोळी लंच होम. बोंबील मागवलेले, टेस्टी खूप होते, खूपच छान होते. आम्ही चिकन थाळी मागवलेली, टेस्टी आहे जेवण. मासोळी ही ब्रँड सुरू केलेली आहे 2 पार्टनर्सनी, म्हणजे कुणाल पाटील आणि अमित हरळकर यांनी. आणि ह्यांची एक ब्रँच आहे भायखळ्याला, जिथे तुम्हाला मिळतात एक्सक्लुझिव्ह थाळ्या. सो तिथे तुम्हाला जवळ पडत असेल तर नक्की विजिट करा. आणि हे बघा, आता फॅमिलीज एन्जॉय करत आहेत, मुलं पण एकदम धमाल करत आहेत. आणि आता वेळ झाली आहे कॅप्टन ऑफ द शिप यांना भेटायची. हॅलो. आणि आता आम्ही चाललो आहोत किचनमध्ये मासोळी गलोर असं बघण्यासाठी. तर आपल्याकडे वेगवेगळ्या थाळ्या आहेत. हे चिकन थाळीचा रस्सा आहे, चिकन रस्सा, त्याच्यामध्ये आम्ही अंडं देतो. ही आपली फिश करी आहे, फिश करी ही मालवणी आहे, घरगुती मसाले असतात ते, तर आपल्या गावावरून येतात मसाले. हे कोलंबीचं सुकं आम्ही कॉम्प्लिमेंटरी देतो थाळीमध्ये. हा हे जवळ आहे पण कॉम्प्लिमेंटरी असतं. हे आपले मेन शेफ्ट आहेत. हे तंदूर सेक्शन आहे आपलं, तर प्रॉन्स तंदुरी करतोय. मासोळीमध्ये आपलं जास्त जातं ते सुरमई जातं, पापलेट जाते आणि हे प्रॉन्स जाते. आणि स्पेशली तिसऱ्या देखील आपल्याकडे खूप खातात लोक. हे आपला मटन मसाला बनतोय, आम्ही डायरेक्ट बनवतो, आम्ही ते बॉईल करून ठेवत नाही. दम बिर्याणी आहे, चिकन स्टार्टर्स मध्ये आपलं गार्लिक प्रॉन्स आहे, गार्लिक सुरमई आहे, त्यानंतर फिश टिका आहे, तो आपण रावसचा देतो, चटपट आहे, चिकन चटपटा वगैरे, व्हेज पण आहे. हो, अच्छा, बेसिकली आपलं मालवणी रेस्टॉरंट आपण नाही बोलू शकत. आपलं कसं राजापूर, रत्नागिरी, कोकणी मधला पट्टा जो आहे, मालवण आणि मुंबईचा मधला पट्टा, कोस्टल पट्टा, तिथलं क्युझिन आहे आपलं. मालवणी मसाला वेगळा येतो, हा आपला थोडा कोंकणी मसाला आहे आणि स्पेशली हो तिखट असतो. आणि सेकंड थिंग, सुकं खोबरं आम्ही जास्त वापरतो. तर मालवणला गेलात तर कसं तुम्ही ओलं खूप असतं, राईट? तर आम्ही सुकं खोबरं खूप वापरतो याच्यामध्ये, स्पेशल मिक्स मसाला बोलतो आपण त्याला. त्यानंतर बाकी हळद, आलं, लसूण वगैरे ते सगळं येतंच येतं. हे आलं, लसूण, मिरचीची पेस्ट आहे.
हा मड क्रॅब आहे. आम्ही मोस्टली आम्ही 400-500 ग्रामचे खेकडे वापरतो. मड क्रॅब हे तंदूर मध्ये जाणारा खेकडा, तंदुरी हो हा, ते आलेलं अजून हिरवा मसाला होता आणि हा तंदुरी मसाला आपला. तर आपल्याकडे क्रॅब तंदुरी आहे ते, त्यानंतर मग तवा मसाला आहे, ते थिक ग्रेव्ही मध्ये येतं, ते देखील लोकांना खूप आवडतं. इथे तवा मसाला आमचं स्पेशालिटी आहे, थोडं ब्लॅक ग्रेव्ही टाईप. गेली 15 वर्ष मी फोटो जर्नलिस्ट होतो, त्यानंतर मला घरी आई बरोबर मी जेवण बनवायचो आणि मला त्याच्यामध्ये आवड इतकी झाली की म्हटलं आता मी या इंडस्ट्रीमध्ये. आम्ही पहिला सुरुवात केली, आम्ही एक नागपाडाला आम्ही टाकलं होतं छोटंसं मासोळी, ते टाकलं होतं लॉकडाऊनच्या आधी. तेव्हा थोडा त्रास झाला आम्हाला, त्यानंतर मग आम्ही भायकाळाला स्टार्ट केलं. भायकाळानंतर हळूहळू आता इकडे आलो शिवाजी पार्कला. मच्छीसाठी कसं लालबाग आणि दादर हे फेमस आहे मच्छीसाठी. हे आपलं स्पेशल तवा मसाला आहे, यामध्ये चिकन तवा मसाला, प्रॉन्स तवा मसाला. काळं काय? काळं ते सुका खोबरं आणि बाकीचे काय मसाले, गरम मसाले. हा हे खूप आवडतं लोकांना, हे कसं जास्त स्पायसी पण नाही आहे आणि खूप फ्लेवरफुल आहे. फ्लेवरफुल असल्याबरोबरच खूप लोकप्रिय पण आहे ही चव, आणि खूप लोक याला काळा मसाला म्हणतात त्याच्या लुकमुळे, पण ॲक्च्युली हा आहे तवा मसाला. आणि ही रेसिपी आहे अमित यांच्या आईसाहेबांची राजापूरवरनं. सो राजापूरच्या आईसाहेबांच्या या खूप साऱ्या रेसिपीज किचनमध्ये फॉलो होतात. इथे एरवी ताज्या मासळीची सर्व व्हरायटी येते मुंबईच्या कुलाब्यावरनं, पण सध्या 2 महिने मुंबईमध्ये सगळे मासे अवेलेबल नसल्यामुळे गुजरातवरनं आणत आहेत मासळी रेस्टॉरंटचे ओनर्स. आणि कुठल्याही ग्राहकाला निराश अजिबात करत नाहीये, एव्हरीथिंग इज अवेलेबल. एवढा मोठा बाऊ तिसऱ्यांमध्ये, यांच्या तिसऱ्या पण खास आहेत ज्या काळ्या तिसऱ्या आहेत, आणि हे आहेत फ्रेश प्रॉन्स. एक खास जागा नेमलेली आहे जिथे स्वच्छ करून मासे ठेवल्या जातात. कुरकुरीत बोंबील आणि आता तंदूर वगैरे सगळं रेडी आहे. उत्सुकता वाढलेली आहे चवी कशा असणार आहेत. सो 101 चवी घेण्यासाठी आता वेळ झालेली आहे टेबलवरती जायची. स्टार्टर्स मध्ये आलेले आहेत तगडे बोंबील, कांदा लिंबू, हिरवी चटणी. हे जे काळ्या मसाल्यातले तिसऱ्या मला ट्राय करायचे आहेत, हे पण स्टार्टर आहेत. हे आहेत बटर गार्लिक प्रॉन्स जे मला ट्राय करायचे आहेत, आणि हा आहे पॉम्फ्रेट. असे तगडे बोंबील आहेत आणि त्याच्याचं कोटिंग एकदम इंटॅक्ट आहे आणि छान असं थिक आहे कोटिंग. थोडंसं हिरवी चटणी घेऊ, त्याच्याबरोबर टेस्ट करूया. मला वाटत असेल की प्रत्येक ठिकाणी जाऊन काय म्हणते किती छान आहे किती छान आहे, की प्रत्येक ठिकाणचा फिश फ्राय पण वेगळ्या तऱ्हेने पण एकदम छान असू शकतो आणि टेस्टी असू शकतो. आणि हा बोंबील फ्राय अफाट आहे, अफाट. यांचा मसाला थोडासा जसं ते म्हणाले तसं तिखट आहे, तसं गरम मसाल्याची अशी थोडीशी झाक आहे, पण त्या नरम बोंबला बरोबर ते थिक कोटिंग इज लाईक अ ड्रीम कम टू, इट्स मेल्टिंग. म्हणजे असतात ना काही काही ठिकाणं अशी असतात, तिथला बोंबील फ्राय खाल्लाच पाहिजे, जसा मासोळीतला बोंबील फ्राय हा मिस नाही केला पाहिजे. बिना कलाडा घेतलाय, कॉकटेल मॉकटेल दोन्ही मिळतं, मज्जा आली यार. आता आलेला आहे आपला हिरो तंदूर खेकडा. आपण बघितलं ह्याच्यामध्ये केवढा मसाला स्टफ केला होता, लुक ॲट दिस. सगळे स्टार्टर्स लाईनीने आपण ट्राय करूया. आणि ह्या तिसऱ्या ज्या आहेत काळ्या मसाल्यातल्या, केवढा मोठा बाऊ आहे बघा, सगळीकडे एवढा मोठा बाऊ मिळत नाही. लुक ॲट दिस, सुंदर. तिसऱ्यांचा मसाला इज टू डाय फॉर. परत एकदा सांगते, तुम्ही म्हणता की तुला सगळीकडचं सगळं कसं आवडतं, जिथे मी कमी बोलते ना तिथे मला जास्ती ती गोष्ट आवडलेली नाही, हे लक्षात ठेवा. मी आतापर्यंत खाल्लेल्या त्या सगळ्या मालवणी खाल्ल्या होत्या, पण ह्याची टेस्ट खूपच वेगळी. ब्युटिफुल, सुंदर काळा मसाला ज्याच्यामध्ये सुकं खोबरं वापरलं आहे, ओलं खोबरं अजिबात नाही आहे. इतका छान बाइंड करतोय आणि इतका छान कुक झालेला आहे, आणि ही ना कुठलेही मासे असे आधीच कुक करून ठेवत नाही, सगळं फ्रेश बनतंय. मस्ट ट्राय. हे बघा ह्याच्यामध्ये जो मुरला आहे ना, आणि हा जो काय टेस्ट आहे ना या काळ्या मसाल्याची, इट्स व्हेरी युनिक. म्हणजे क्वांटिटी पण केवढी आहे आणि एकदम तिखट पण नाही आहे, हे माइल्ड आहे. तिसऱ्या फॅन्सनी तर नुसतं येऊन इथे लूट केली पाहिजे, लूट. एवढा मोठा भाऊ मिळाला. आणि आता आहेत गार्लिक प्रॉन्स, आणि इथे ना प्रॉन्स एवढे टप्पोरे होते, म्हणजे तुम्ही बघितलं किचनमध्ये एवढे फ्रेश फ्रेश साफ केलेले. सो इथे असं म्हणतात की प्रॉन्सचे दर्दी खूप आहे. सो लेट्स ट्राय दिस आधी विदाउट चटणी. मी असं छान बारीक बारीक केलेलं गार्लिक त्याच्यावरती टाकलंय, छान असं सौते केलंय. ज्युसी प्रॉन्स आहे. मासोळी लंच होम मध्ये ना भर दिला आहे माशांच्या साईज आणि फ्रेशनेसला. 15 दिवस युरोप नंतर ही काय मज्जा आहे. चित्रपट बघा ना, मिंजाई म्हणता म्हणता एवढ्या खाल्ल्यात, मला अजून मेन कोर्स खायचा. ही टेस्ट इतकी वेगळी आहे ना तिसऱ्यांची, ह्या काळ्या मसाल्याची, की मी ही कुठेही टेस्ट ट्राय केलेली नाही आहे. प्रॉन्स सिम्पल आहेत पण
खूप स्पायसी आहेत, खूप स्पायसी. पॉम्फ्रेट बनाना लीफ म्हणून हा प्रकार जो आहे ऍक्च्युली फिश फ्राय आहे. बघूया किती शिजलाय. एवढा शिजलेला आहे छान. आणि याच्यामध्ये मसाला बघा आतपर्यंत पूर्ण गेलेला आहे. एकदम असा ऑरेंज ऑरेंज नाही आहे, जरा असा ब्राऊन आहे. हा प्रकार पण एकदम सुंदर आहे. मुख्य म्हणजे छान असा मऊसूत तो टेस्टला आहे. ते म्हणतात ना की केळीच्या पानामध्ये कुठली गोष्ट शिजवली की त्याची पण एक वेगळीशी चव त्याच्यामध्ये उतरते, तसं काहीच झालेलं आहे. नॉर्मल पॉपलेट फ्रायपेक्षा खूप वेगळं आहे. आणि यांचा मसाला पण आहे ना ब्राऊनसर आहे. इट्स व्हेरी डिफरंट. ह्याच्यामध्ये धणे थोडेसे बहुतेक जास्ती आहेत, बट इट इज सुपर टेस्टी मॅन, सुपर टेस्टी. लोकांना हे स्पायसी पण वाटू शकतं. मालवणी एवढा माइल्ड नाही आहे. तंदूर खेकडा आणि याचं वैशिष्ट्य असं आहे पूर मसाला ह्या पण शेलमध्ये त्यांनी टाकलेला आणि तो पण शिजलेला. तंदूर बघा किती छान झालेला आहे. रेफ्रिजरेट करून ठेवले की हा जो खेकडा असतो ना, कुठलाही खेकडा थोडासा काळपट आणि पिवळट आत बनतो, पण हा सगळा पिंक होता. त्याच्यामुळे एकदम ताजे ताजे इथे तंदूर करतायत खेकडे. नांगी बघा केवढी आहे. आहा, लुक ॲट दिस. म्हणलं ना माशाची क्वालिटी यांची बघा. आत्ताच एवढं क्रॅब मीठ. मला कोणीतरी कॉमेंट करून म्हणे की क्रॅब मीठ काय म्हणते, मग याला काय म्हणतात मला कॉमेंट करून कळवा. म्हणे क्रॅब मीठ कशाला म्हणते बघा. मम्माने लगेच ताट पुढे केलंय. शिजवलेल्या खेकड्यापेक्षा तंदूर खूप सुंदर लागतं. ऍक्च्युली हे इतकं छान शिजलेलं आहे तंदूर मध्ये. हा माइल्ड आहे तंदूर मसाला. मम्मा अशी वाट बघती आता कधी मला मिळतंय हे घे. इथे क्रॅब खायला खूप येतात लोक आणि म्हणून त्यांच्याकडे क्रॅबची पण खूप व्हरायटी आहे. छान स्मोकी टेस्ट आणि यांचा तंदूर मसाला पण किती असं ऑथेंटिक आहे ना, एकदम तिखट नाही आहे. आहा हा. इथे व्हेज पण आळू वडी आणि कोथिंबीर वडी सुद्धा थोडीशी आम्ही घेतली आहे, असंच एक मधनं टेस्टला ब्रेक देण्यासाठी. कुठल्याच जागी मम्मानी एवढा स्वच्छ केलेला नाही आहे खेकडा. आणि इथे अजूनही चालू आहे तिचं. सगळेच स्टार्टर्स अप्रतिम होते. आणि आता वेळ झालेली आहे मेन कोर्सची. मंगेश महाडेश्वर आलेली आहे. सुरमई थाळी मेन कोर्स. मेन कोर्समध्ये ही रावस बिर्याणी, चिकन तवा मसाला, आणखी प्रॉन्स टिकलं आणि वडे. आणि सुरमई थाळी तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागणार प्रॉन्स टिकलं. आपली सुरमईची थाळी अर्थात सुरमई खूप टेस्टी असणार आहे. इथली सगळी मासळी इतकी छान आहे. आणि हा आहे भात. हा माशाचा सार तुम्हाला अनलिमिटेड मिळणार आहे. आणि प्रॉन्सची चटणी आणि चुग्या दवल्याची चटणी ही सगळ्या थाळ्यांमध्ये कॉमन आहे. सो ही सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. दोन भाकऱ्या आणि सोलकडी कांदा लिंबू. आता बघूया ही सुरमई मी फक्त टेस्ट करणार आहे कारण मला प्रॉन्स तर तिखल्यावरती आणि वड्यांवरती ताव मारायचा आहे. त्याच्यामुळे मी फक्त सुरमई टेस्ट करणार आहे. सुरमई पण अतिशय फ्रेश आहे. म्हणजे यांचा मसाला जो काय आहे ना, नॉट माइल्ड लाईक मालवणी. ब्युटिफुल. आणि आता थोडी मी भाकरी आणि त्यांची प्रॉन्स चटणी टेस्ट करते. जराची गोड आहे. काही कांदे टोमॅटोची आहे आणि जरासा तिखट गरम मसाला आहे त्यांचा, मालवणी गरम मसाला. सुक्या चाल्याची चटणी कशी असली तरी मला आवडते. मला फक्त किसमूर नाही आवडत जास्ती. ड्राय ड्राय म्हणजे जर स्वच्छ नसं केलेलं ना तर जरासं इरिटेट व्हायला होतं. स्वच्छ केलेलं असेल तर ते पण मला आवडतं. आता ह्याचा साराचा रंग आहे ना तो बघूया. ह्याच्यामध्ये पण आहे मासा. ॲक्च्युली सुरमईची शेपूट आहे. रंग जरा डार्क आहे, एकदम असं लाईट ऑरेंज नाही आहे. नाही पण टेस्ट एकदम मालवणी आहे. छान थिक वाटप. ॲक्च्युली सुंदर आहे गं. अशी मी थोडा सारभात पण खाणार. मेन कोर्समध्ये मी घेत आहे हे मसाल्यातलं चिकन. म्हणजे इथला काळा मसाला काहीतरीच आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं हे खाल्लेच पाहिजे. आणि त्याच्याबरोबर अर्थात आपण घेणार आहोत वडा. आता इतका वेळ झालाय वडे येऊन, बट बघा अजूनही त्याचे टम्म आहेत आणि साईज बघा वड्यांचा. रावस बिर्याणी खूप अशी सजेस्ट करतात की खाऊन बघितलीच पाहिजे, त्याच्यामुळे ते आपण घेतोय थोडी. बॉन एपिटीट. पॅरिसवरनं आल्यामुळे जरासं असं मराठी मिश्रित फ्रेंच होऊ शकतं. वडे म्हणजे माझा वीक पॉइंट आहे तुम्हाला माहितीच आहे. चिकन त्यांनी हे बघा छान शिजलेलं आहे. आणि हा जो काळा मसाला आहे विच आय मीन लव्ह विथ, तो आता घेते मी थोडा. असल कोकणी आहे ना हे जेवण की इथली सोलकढी. जसं आत्ता इथे गिरायक होते त्यांनी सांगितलं की इथली सोलकढी तुम्ही प्लीज मस्ट ट्राय, प्लीज प्या. आणि ॲक्च्युली नारळाच्या दुधापासून बनवलेली आहे. अजिबात काही कॉम्प्रोमाइज नाही किंवा एकदम अशी पातळ बनवली आहे असं नाही आहे. म्हणजे सगळं जे काय आहे ना एकदम अस्सल आहे. वडे पण छान आहेत भाजणीचे. चिकन तर काळ्या मसाल्यातलं मला खूपच आवडलं. म्हणजे खूपच इतकं नरम आहे आणि फ्रेश आहे. आणि ज्यांना जास्ती तिखट नसेल खायचं ना त्यांनी हे नक्की ट्राय करायला पाहिजे.
रावस बिर्याणी म्हणजे बिर्याणी राईस आहे अर्थात, आणि असा मसाला खूप नाही आहे. मला फ्रेश असा मासा टाकला आहे. रावसचे तुकडे आहेत ना असे जरासे स्मोक्ड आहे तंदूर. बरोबर सुंदर असा गोडसर लांब कांदा कॅरमलाइज आणि बिर्याणी राईस एकदम स्वच्छ टेस्टी असं लागतं. म्हणजे हा रावस पण एवढा ताजा आहे तंदूर केल्यामुळे ना, आणि त्या मासा फ्रेश असल्यामुळे असा एकदम ओशट असा वास येत नाही. मी काय सांगू, सुरू केल्यापासून नुसतं छानच चालू आहे. आता प्रॉन्सचं तिखलं, आता हे तिखलं पण यांचं काहीतरी खासच असणार आहे. भात घेणार आहे. याची कन्सिस्टन्सी अशी आहे आणि एकदम फ्रेश असे टप्पोरे टायगर प्रॉन्स आहेत. आणि तुम्ही ॲक्च्युली हे तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, पण मी ह्याच्याबरोबर खाते भाताबरोबर, जो आहे कोलम, थोडासा ड्राय ड्राय. ही टेस्ट अस्सल मालवणी आहे तिखल्याची. असं पारंपरिक चव आहे त्याच्यामुळे पूर्तता झालेली आहे, मजा आलेली आहे. खूप काळानंतर अप्रतिम, म्हणजे कुठेच असं नाव ठेवण्यासारखं नव्हतं आज लिटरली कुठल्याच गोष्टीबाबतीत. आणि सर्व्हिस पण इतकी इतकी सुंदर आहे ना, म्हणजे स्टाफ नेहमी असा हसत सगळ्यांना सगळं विचारपूस करून एकदम क्विक सर्व्हिस, ॲम्बियन्स एकदम पॉझिटिव्ह. सो मासोळी लंच होम इज अ मस्ट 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 गो टू प्लेस. स्टाफ सजेस्ट पण करतो की तुम्ही काय करायचं का नाही. आणि आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर तर तुम्हाला सजेशनची गरज नसणार आहे. कॉमेंट करा गाईज, काय कंजूसी करता यार कॉमेंट करायला. लाईक पण करा. मीठा हो जाय ऍक्च्युली आपण नाही करायचं, बिकॉज हेच मी जे पिते पिनाकू लाडा हेच मीठा आहे. एक खास अशी गोष्ट ही आहे की तुम्हाला 4 ते 7 हे हॉटेल बंद नसणार आहे. फक्त तुम्हाला तंदूर आयटम्स आणि थाळ्या मिळणार नाही आहेत, पण बाकी सगळं तुम्हाला उपलब्ध असणार आहे. त्याच्यामुळे वेळ काळ न बघता मासोळी लंच होमला या. 12 ते 12 ऑलमोस्ट, ओके. सो अशी वेळ आहे. सुंदर असा ऑम्बियन, सुंदर असा व्हिडिओ तुम्हाला वाटला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. मीठा हो जाय मध्ये आलेले आहे सुंदर असं देखणं, जे कॅरमल कस्टर्ड आहे आणि जे हे खरवस आहे. टेम्पटिंग वाटत असला तरी मी म्हणते की आत्ता नको. कॅरमल कस्टर्ड टेस्ट करते. प्रेझेंटेशन पण इतकं सुंदर आहे ना इथे. सिरियसली मॅडम, मला असं वाटतं की मला उशीर झाला का मासोळीला यायचा, म्हणजे आता चॅनल सुरू झाल्यापासनं. देर आहे दुरुस्त आहे, तुम्ही पण देर नका करू लाईक शेअर सबस्क्राईब करण्यासाठी. आणि लक्षात ठेवा दॅट आय लव्ह यू ऑल. बाय.